नमस्कार. कफाचा खूप त्रास होत असल्यास, कफ सुटत नसल्यास आल्याचा रस व मध घेतल्याने खूप छान फायदा होतो. ज्यांना पित्ताचा त्रास होत आहे अशा लोकांनी शक्यतो आल्याचा रस कमी प्रमाणात घ्यावा व त्याच्यावर तूप घेतल्यासही अजून फायदा होतो. किंवा जर मला कफ सुटत नसेल तर संध्याकाळच्या वेळेला दालचिनी व मध घेतल्याने सुद्धा खूप छान फायदा होतो. कफ इझिली सुटतो. कधीकधी कफ खूप कोरडा होतो, शुष्क होतो. असं झाले असल्यास ज्येष्ठमधाचा काढा करावा. ज्येष्ठमध काढा पाण्याबरोबर पिला तर त्यांनी कफ सुटून बाहेर पडण्यास मदत होते. धन्यवाद.